To start it. So, welcome class FIBA. My name is Apurva Deshmukh and today we are going to see a very easy topic in the grammar section, which is preposition. From the beginning of the preposition, so we just say there are the two word combination. Conte. One is a pre and the second is a preposition. So, we already know, we are just thinking that it's something about the position. And I know you already know about preposition. So let's see. What are the preposition? A preposition is the word that relates to or more nouns. On pronouns. So I'm just, here we have a simple gap. The preposition is the word that which is the something about position. Where is the position of the noun or the pronoun? Here I just saw the meaning of the preposition is determined by this. The umbrella is over his head. So in his here second in the second picture we already see that a man who is standing in the rain with his umbrella. So when I just say, where is the umbrella? Then what happened? Umbrella is on his head. So it said the location of umbrella. The cloud must move over. Where? Which over? Worthy. So the over is became the direction. And here the picture, I just say there is a house, there is a lake, and there is a lot of trees. So the house, trees, and lake are the actually the noun. And when I say the house is nearby, where? Near this or beside, I can take beside house. And where is the house located? The between trees. So the preposition, a preposition links noun, pronouns and phrase within a sentence. And just that and so relationship just the noun and pronouns and it takes on other words still like a verb, a sentence, adjectives still they all overcome and then the combination kashat hota and she link kashat lagte tati lagte preposition with it. The kind of the preposition, there are three types in the preposition, plus place of preposition, time of preposition and the direction of preposition. Just remember when the place, the nearly we are going to ask where is the preposition. Now the time ahe, but the time madhe kay ahe preposition cha kuthe kadhi kevha when. And direction madhe kay aahe where. Some preposition shows where the something happens. They are called preposition of place. Like Sunny was sitting under a tree. Where he sitting? Under a tree. So under is preposition. There's a wooden floor underneath the carpet. Some geese flow over the house. John and Sarah were hiding inside. Where? Inside. In the wardrobe. There was a tree beside the river. I had a friend who lives in America. Kuthe rahto? America. So here I just say at in manje at madhe. So where the boss is in the office. Boss kuthe ahe? Tyachi place kuthe ahe? The in the office. Then the books. The books kuthe ahe? So the books are library madhe. Right? At. At bagu. The children's at home. Kuthe ahe children's? School madhe ahe. We are at work now. There's a on manje kay varti. Kuthe ahe? The CD is on the table. The lights are on the ceiling. The mop is over the floor. Ata apan ithe chote chote vakya banavnar ahot. First. The bird is in front of, right, box. Box cha pudhe.
बिहाइंड म्हणजे काय? तर मागे. वेअर इज द बर्ड? बिहाइंड द बॉक्स. नाव वेअर इज द बर्ड? वेअर द बिटवीन म्हणजे मध्ये, दोघांच्या मध्ये. सो हिअर वी आर गोइंग टू सी द पिक्चर बिटवीन द बॉक्स. अराउंड, अराउंड म्हणजे काय? तर सर्क्युलर, गोल गोल फिरणं. अक्रॉस म्हणजे अपोजिट साइडला, राईट, अक्रॉस द रोड. हिअर दे आर टू बर्ड्स अँड अवर ब्लू बर्ड वेअर इज सी स्टँडिंग? अक्रॉस द रोड. थ्रू, थ्रू मधून, मधून, याच्या थ्रू गेलो, त्याच्या थ्रू गेलो, आपण असं बोलतो ना. त्याच्या नेक्स्ट टू, नेक्स्ट टू म्हणजे बिसाइड, म्हणजे बाजूला. आणि अमॉंग म्हणजे च्या मध्ये. इथं वी आर सी द लॉट ऑफ बर्ड्स अँड वेअर इज अवर ब्लू बर्ड? अमॉंग द अदर बर्ड्स. आता प्रेपोजिशन मध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे दिसतात. लाईक डिरेक्शन येतं, म्हणजे होम, डाऊन, अपडाऊन, इनसाइड, आउटसाइड, डाऊन स्टेअर. बरोबर ना? वी आर गोइंग टू डाऊन स्टेअर. डाऊन स्टेअर म्हणजे खाली. नंतर द पार्टी इज डाऊन टाऊन. वेअर इज, वेअर आर वी आर इनसाइड द कार. बरोबर? अतुल वेंट होम. याच्या गोष्टी आहेत तसा. नाऊ द सेकंड टेक वी आर गोइंग टू अगेन अबाउट द बर्ड. वेअर इज द बर्ड? आता आपल्याला तो त्याची काय दाखवतो? डिरेक्शन दाखवतो. ऑन, ऑन म्हणजे वरती, अंडर म्हणजे खाली. वेअर इज द बर्ड? अंडर द बॉक्स. वेअर इज द बर्ड? नेक्स्ट टू बॉक्स. वेअर इज द बर्ड? इन फ्रंट ऑफ बॉक्स. नाव द बिहाइंड, बिटवीन, अराउंड म्हणजे सर्क्युलर, अँड थ्रू मधून म्हणजे च्या मधून. सो नाव वी आर गोइंग टू सी अबाउट अ कॅट. कॅट इज ऑन द बॉल. कॅट इज बिसाइड द बॉल. कॅट इज हिअर से अबाव द बॉल. बघा इथं तो उडी मारतोय ना, सो तो त्याच्यावरती झाला. अँड कॅट इज बिटवीन दोन, एक छोटा बॉल आहे, एक मोठा बॉल आहे. अँड वेअर इज द कॅट सिच्युएटेड? बिटवीन द बॉल्स. अँड नाव इन द बॉल द कॅट जस्ट गोइंग टू मेसी अँड ही बिकेम द, त्याने गुंडाळून घेतलाय म्हणजे तो कुठे इन. देन इन फ्रंट म्हणजे समोर आहे कॅट. आता इज अ स्लीप. वेअर इज द कॅट स्लीपिंग? इन फ्रंट ऑफ बॉल. वेअर इज द कॅट? बिहाइंड म्हणजे च्या मागे. नंतर अंडर म्हणजे च्या खाली आणि नियर म्हणजे जवळ. आता रॉक्स आर इन द बॉक्स. रॉक्स आर आउटसाइड द बॉक्स. द फॉक्स इज बिसाइड द बॉक्स. द फॉक्स इज बिटवीन द बॉक्स. द बॅट. द बॅट इज अबाउट द कॅट, राईट. द बॅट इज बिलो द कॅट इज बिलो द बॅट. बॅट म्हणजे वटवागळ. ओके. रॅट इज इन फ्रंट ऑफ कॅट अँड द कॅट इज बिहाइंड ऑफ रॅट. दोघांच्या जागा कशा बदलतात हे बघा. सेम द सेम, ती कॅट कशी आहे तर द कॅट इज इन द जार. आता वरती जेव्हा बसलेली कॅट आहे तेव्हा ती कुठं बसलेली असेल? ऑन द जार. आणि जेव्हा ती खाली असेल तेव्हा कुठं असते? अंडर द जार. आता टाइमचे आपण ऑलरेडी पाहिलेले. सम प्रेपोजिशन शोज वेन समथिंग हॅपन्स दे आर कॉल्ड द प्रेपोजिशन ऑफ द टाइम. लाईक स्कूल स्टार्ट ॲट 9 o'clock. कधी? बरोबर 9 वाजता. वी आर गोइंग टू झू ऑन सॅटरडे. ओके. यू मस्ट फिनिश द वर्क बाय फ्रायडे. आय विजिट माय ग्रँड पॅरेंट्स ड्युरिंग द समर. आपल्याला इथं काय होतं तर टाइम कुठं आहे आणि टाइम कसा आहे याबद्दल सांगितलं जातं. द बॉल चेस आफ्टर इच अदर. द फुटबॉल रोल्स डाऊन. अ मॅन वॉज वॉकिंग विथ हिज डॉग, राईट. आता डिरेक्शन. आता डिरेक्शन मध्ये आपल्याला डिरेक्शन कळतात, राईट. अक्रॉस मीन्स अदर साइड. आपण ऑलरेडी हे बघितलेलं आहे. लाईक वॉक अमॉंग द रिव्हर. रिव्हरच्या बाजूला. रॉक बाय रिव्हर. बाय म्हणजे काय तर नियर रिव्हर होतं. त्याचा तुम्हाला काय करायचं आहे? त्याचा अर्थ काढायचा आहे प्रेपोजिशनचा आणि वाक्याचा. आणि मग तिथं बरोबर प्लेस करायचा आहे. त्यानंतर आपल्याला येतं की सम प्रेपोजिशन इंडिकेट आयदर द पोझिशन ऑर द डिरेक्शन ऑफ डिफरंट सेंटेन्स. म्हणजे कधी कधी ते दोन्हीचा यूज करतात, डिरेक्शनचा आणि पोझिशनचा. लाईक अ शेडली स्टेज इन साइड द कार. आय एक्सप्लोर ट्रॅव्हल अक्रॉस द स्नो. आय सॉ अ मॅन अहेड मी. ओके. अँड नाव वी आर गोइंग टू जस्ट मेक सम काइंड ऑफ एक्झाम्पल्स. दोज आर मोस्ट इम्पॉर्टंट एक्झाम्पल्स. वी विल सी. सो थँक्यू.